दरम्यान आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठक घेऊन प्रशासनाला विविध विषयांवर सूचना दिल्या. त्या सूचनेनुसार नगरपालिका प्रशासन कामाला लागले. नगर मनमाड रोड, पालखी रस्ता, नाट्यगृहासमोरील द्वारकामाई समोर वाढलेल्या अतिक्रमणांवर नगरपालिकेकडून कारवाई करण्यात येणार आहे. 8 आणि 9 मार्च रोजी अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात येणार असून सदर परिसरातील अतिक्रमणधारकांनी नुकसान टाळण्यासाठी स्वतःहून अतिक्रमण काढून नगरपालिका प्रशासनास सहकार्य करण्याचं आवाहन मुख्याधिकारी यशवंत डांगे यांनी S9 माध्यमातून केलंय. शिर्डी शहरामध्ये नगर मनमाड रोड, त्रिकोण, पालखी रस्ता, नाट्यगृहाच्या समोर आणि द्वारकामाई शेजारी तसेच साई कॉम्प्लेक्स परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे दिसून येते. वारंवार कारवाई करून अतिक्रमणधारकाविरुद्ध परत काही कालावधीनंतर ते अतिक्रमणधारक त्या ठिकाणी अतिक्रमण करतात. सर्व शहरातील अतिक्रमणाविरुद्ध नगरपंचायतीमार्फत येत्या 8 आणि 9 तारखेला अतिक्रमण हटावाची मोहीम घेण्यात येत आहे. यासाठी पोलीस बंदोबस्ताची मागणी केलेली आहे, तो पोलीस बंदोबस्त मिळणार आहे. आणि येत्या बुधवारी आणि गुरुवारी ही अतिक्रमण हटाव मोहीम मोठ्या प्रमाणात शिर्डीत घेतली जाणार आहे. जे कोणी अतिक्रमणधारक आहेत, ज्यांनी काही प्रकारे अतिक्रमण केलेले आहे, त्यांनी आपलं नुकसान टाळण्यासाठी आपलं अतिक्रमण घेऊन जावं असं शिर्डी नगरपंचायततर्फे मी आवाहन करीत आहे. धन्यवाद.